रे बाबा हे आता दोन कडी घाल दुसऱ्या बाजूची. हे आता घाल नुसती एक नवीन पिवळ्याचे एक एक घाल. इसकटत राहू त्याला म्हणत मी काय नाही तर बरोबर केलं. पिवळ्यावर पिवळी बरोबर. पेट्रोलियम जेल ते प्लॅस्टिकची पिशवी हातात घाल की असा पटकन जातात बांगडे. ह्याचे नकळे यावं का बांगडे घाया जातले म्हणून सांगितलं. प्लॅस्टिकची पिशवी घाल म्हणून सांगितलेलं. टाक गेले काय प्लॅस्टिक टाक काढ हातातला. आता काढू काढू आता काढता काय कधी काय घाल नको कैची आणखी आहे. तू काळ्या बक्या असलास ना तर उशीरच लागणार. कैची आणजा ओम येता इथं कैची आणजा. मेहंदी काढू शिरवली कधी काढणार कधी उद्या काय मेहंदी काढ असेल. गोळे गोळच काढे. एक गोळाकडे तो काढतो तो गोळ्या गोळ्या कसले ते काढतो बरोबर. बंधन तोडून टाकत्या. गाय घालणार म्हणता गाय घालू नको. जा ठेव जा पैसे. हे सेम केस होत रे. हे केस आणि हे केस बुरटे आहेत आणि हे पण बुरटेच आहेत. आणि आता एक केस काम केलेले आहे ते दिवसभर सकाळपासून. जा रे. माझ्यावर काय नाही झाला आमचा. अरे तुझी बायको इली नाही पण मग ते डोळ्यातले काय ते काय काय डोळ्यातले काय काजळ ते असं ते कोरायचं ते कोण काढणार कोण. मी हम आहे ना बाय काढशी ना बरोबर. अरे बाबा गेल्या वर्षी बाबा वहिनी साहेब होते. दिसत नाही काय परत दुसरा प्रश्न बायको काय मुंबई का व्यवस्थित डोका फिरवले तो मेन प्रश्न सॉल्व कर बाबा. किंवा जरा आजारी होती आणि कोणतरी सांगेल बाबलो बघूक जायत नाही डायरेक्ट. नाही बायकोन सांगेल नको तू गावीच आहे घराचं काम चालू आहे त्यामुळे तिथेच राहा म्हणून सांगितलंय. उगीच पुन्हा परत सांगितलं चल अरे हे बायको दिसत नाही म्हणून सांगितलं भेटून टाक. मित्रांनो आता 8:30 झालेत आणि एक झोप काढली मी कशी बशी. झोप खूपच येते आणि बाबूची तयारी चालू असताना मी एक झोप काढून घेतली आणि आता आपला आजचा कार्यक्रम चालू होईल त्यासाठी चाललो आहे. दोन पानाची दोन पानाची तू बाबा मांडतो अधिकारी महाराज कटातून आलं ठेवलं मान्य करून घे. जे आपले बाळगोपाळ आपले वाडीतले दुसरे आपले ते आपले बाळगोपाळ आपले कळा तमाशा करणार तर आपल्या कसल्याही गोष्टी काय खोटं दिलं असं यापासून बाजू करतं आणि पूर्णपणे आपलं कटातून आलं ठेवलं मान्य करून घे. आणि त्याचप्रमाणे आपलं चांगल्या प्रकारे आपलं खेळ आपलं जो काय करणार तो चांगल्या प्रकारे हो करा. तसा आपण नाव लौकिक झालं तसं नाव लौकिक केलं असं हाती पडवून हाताबाहेर सांभाळून राखण रखवल्या आणि चुकी ठेवून त्याला हे बाबू बाया पण
पहिला
काय होत नाही का आता नाही बरोबर तो असलो तर मी म्हणतोय मी करतोय मग तूच करून कृष्णा झाला गवळण बाकी हा उद्या हे गवळण घरी आणि मोकळा होऊन. करूया आता ताप सांगतात गवळण खेळ्याले मंदिराची पाठवान करा त्याची काहीतरी करू तुका काय माहिती आहे ए बाबा ये तू मग बोल रे फोनवर चल नंतर फोन करते तुका टाइम सांग चल जेवल्यावर करूया की अगोदर करूया तुम्ही सांगशाल का कसं मग जागरण करण्यापेक्षा लवकर घेतला असतो तर बरं झालं. आम्हाला लवकर करूया काय 8 वाजता घेऊया 10 वाजेपर्यंत संपली तरी चाला हे 8 वाजता उद्या मग या टाइमवर यावा आठ वाजता 7:30 म्हणलं की 8 तरी येते ए बाबा ह्या टायमिंग वर यावा म्हणून सांगितलंय ना सांगा नको मजा त्यांना माहिती आहे कितीतरी सांगलो ए मिठाई घ्या मिठाई घ्या